नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी अस्सल मालवणी झणझणीत अशी चण्याची आमटी घेऊन आलेलो आहोत। तेव्हा ती कशी करायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मी उद्या चण्याची आमटी करणार आहे, म्हणजे बघा चण्याची आमटी करणार आहे। पाऊस पडतोय बाहेर, त्यामुळे ह्याची अशा गरम मसाल्याची म्हणजे कडधान्याची जर आमटी केली तर ती छान लागते। तर त्यासाठी मी ही चण्याची आमटी करणार आहे। जशी आपण चवळीची आमटी केली तशीच हे चणे मी भिजत घालणार आहे आणि हे उद्यानंतर मग उकडून घेणार आहे। आता हे भिजत घातले की उद्या सकाळ पण चांगले हे मोठे टप्पर होतील, तुम्हाला दाखवेल मी नंतर भिजल्यानंतर। एक कमी ते 7-8 तास चांगले भिजले पाहिजेत। तर आता आपल्या जेवढी आमटी हवी त्याप्रमाणे काय करायचं, आपण हे चणे भिजत टाकायचे। फक्त चणे, बाकी त्यात काय घालायचं नुसतं पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आणि ते भिजत टाकायचे। उद्या सकाळी नंतर मग उकडवायचे। चण्याच्या वर असं पाणी आलं पाहिजे, जे का नाही फुगणार आहेत उद्या सकाळी, हो की नाही। आता एकदम छोटे आहेत बघा, ह्याच्यात डब्बल टिब्बल ते फुगून काल भिजत घातलेले चणे चांगले फुगले आहेत बघा, चांगले एकदम चांगले फुगलेले आहेत ते। आता मी काय ते धुवून टाकते आणि याच्यामध्ये वरपर्यंत पाण्याच्या चण्याच्या वर पाणी इतकं पाणी घालणार आहे। जरासं चिमूटभर मीठ टाकणार आहे आणि कुकरमध्ये याला मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे। हे बघा, चण्याच्या वर पाणी राहिलं आहे बघा, चण्याच्या वर पाणी पाहिजे। आणि जरासं त्यात मीठ टाकते आणि 5 शिट्ट्या कुकरला 5 शिट्ट्या करून उकडून घेणार आहे। जरासं मीठ टाकायचं, म्हणजे चण्यांना पण मीठ टाकलं, पण आमटीमध्ये नंतर मीठ टाकतोच। तर आता मी कुकरमध्ये 5 शिट्ट्या करून घेणार याला। हे बघा, 5 शिट्ट्या करून घेऊन आपण हे चणे असे उकडून घेतले आहेत आणि हे सगळं चण्याचं सत्व ज्या पाण्यामध्ये आलं आहे, कलर याचा बदलला आहे बघा। आणि हे चणे बघा, हे किती सुंदर शिजले आहेत ते। आता हे काय करायचं, हे चणे मी कशासाठी काढले तर हे जरा थंड करणार आहे आणि थोडेसे मिक्सरला नुसते जरासे भरडून घेणार आहे। हे आमटी व्हायला पाहिजे ना, त्यासाठी जास्त चणे असले तर ते आमटी सरभरीत उसळसारखी होईल। तर त्यासाठी मी आमटी करायची आहे म्हणून मी याच्यातले थोडेसे चणे ठेवणार आहे, बाकी जास्ती ते चणे मी कसे गाळून घेऊन थंड करणार आणि मिक्सरला लावून घेणार आहे। आणि नंतर मग मिक्सरला लावून झाले की नंतर त्याची फोडणी करणार आहे। हे बघा, खाली थोडेसेच राहिले आहेत चणे आता हे असे। तर आता हे मिक्सरला लावून घेतले की तुम्हाला नंतर दाखवते। हे बघा, मी थंड करत ठेवले तसे। हे नंतर मिक्सरला बारीक करून घेतले की ते चांगले आमटी त्याची एकजीव होईल चांगली। हे बघा, हे चांगले शिजले आहेत बाई। हे बघा, असे आपण चणे भरडून घ्यायचे आहेत, जास्त एकदम पिठीसारखं करायचं नाही आहे। तर ह्या पद्धतीने भरडून घ्यायचे। नाही तर मी फोडणी करणार आहे। फोडणीसाठी हा कांदा, 4 लसणीच्या पाकळ्या आणि कढीपत्ता। आता मी गॅसवर टोप गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालते। बघा, तेल घातले 2-3 चमचे। तर तेल चांगलं तापलं, गॅस मोठा करते। तेल तापलं आहे, आता मी याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता, कांदा थोडासा, चांगलं आपण हे भाजून घ्यायचं आहे, थोडासा गुलाबी होईपर्यंत कांदा। आता कांदा आणि लसूण म्हणजे भाजली चांगली, मी याच्यामध्ये आमचा गरम मालवणी मसाला जो आहे तिखट ते घालते। आपल्याला थोडीशी झणझणीत करायची आहे, पाऊस पडतो आहे म्हणून। तर त्यासाठी हे 2.5 चमचे घातले। आणि हा गरम मसाला घरात बनवलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा घालते। ह्याने जरा चांगली चव येईल त्याला। आता चांगला हा मसाला पण आपण काय करायचं आहे, तेलावरती कमी गॅस करते आणि चांगला असा परतून घ्यायचा आहे। आणि आता मी वाटप घालणार आहे, आमचं मालवणी वाटप जे कमी करून ठेवतो ते एवढंच घालणार आहे। ते पण चांगलं तेलावर परतून घेते। बघा, चांगलं तेलात ते परतून घ्यायचं की ताजं केल्यासारखं त्याला एक सुवास येतो, ताजं वाटप केल्यावर का। हे बघा, चांगला आता हा मसाला सुद्धा तेल सोडायला लागला आहे, म्हणजे आपली फोडणी चांगली भाजली आहे। आता मी जे मिश्रण केलं होतं हे चण्याची आपण मिक्सर लावले ते चणे वाटपामध्ये घालूया। आणखी आपल्याला जेवढं पातळ हवं त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, पाणी घालायचं आहे। आणि चांगलं ह्याला 5-7 मिनटं चांगलं हे उकळून घ्यायचं आहे। अजून मी पातळ करणार आहे आमटी। हे बघा,
आता ही आपल्याला भाताबरोबर खायची आहे ना, त्यामुळे अशी पातळ केली आहे. सर्दी वगैरे झाली असेल ना, तर ही आमटी आपण जर प्यायली गरम गरम तर आपली सर्दीसुद्धा म्हणजे बरी होते. म्हणजे चणेसुद्धा काय रे चांगले आहेत, पौष्टिक आहेत चणे हे. तर अशा प्रकारची आमटी तुम्ही करून बघा. आता मी काय याच्यात मीठ घालणार आहे आणि चांगलं 7-8 मिनटं ते उकळवणार आहे आमटी. अंदाजाने चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता झाकण ठेवून आमटी उकळेपर्यंत आपण 5 मिनटं झाली आहेत. चांगली उकळ आली आमटीला बघा, चांगली उकळते. हे चांगलं तर मसाला वगैरे सगळं शिजून आमटी आपली तयार झाली आहे. आता मी याच्यामध्ये फक्त चवीसाठी थोडीशी कोथिंबीर घालते बघा. तर मित्रांनो, झणझणीत अशी अस्सल मालवणी चण्याची आमटी ही आता तयार झालेली आहे. या थंडगार पावसामध्ये गरमागरम चण्याची आमटी आणि भात किंवा चण्याची आमटी नुसती पिऊन खायला पण छान लागते. तेव्हा तुम्ही ती नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.